मी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक भेळीचा प्रकार आहे. म्हणजे आपल्याकडे ना आपण त्याला भेळ म्हणू, पण ही भेळ आहे आसनसोल कलकत्ताची. त्याला म्हणतात झालमुरी. ज्यावेळी मी फर्स्ट टाइम ती खाल्ली ती मला इतकी आवडली आणि मी म्हटलं ही नक्की तुम्हाला दाखवायची आणि आज मी तुम्हाला ही शेअर करते. तर चला सुरुवात करूया. झालमुरी. तर आता आपण झालमुरी करायला सुरुवात करूया, पण त्याच्या अगोदर त्याला भाज्या मसाला लागतो तो आपण करून घेऊया. त्यासाठी आपण घेतोय 1 टीस्पून बडीशोप, 1 टीस्पून जिरं आणि 1 टेबलस्पून धणे आणि थोडंसं मीठ. आणि आता हे आपण व्यवस्थित भाजून घेऊया. भाज्या मसाला म्हणजेच भाजलेला मसाला, म्हणून आपण हा छानपैकी भाजून घेतोय. त्याला एक वेगळी चव येते. आणि जेव्हा मी तुम्हाला झालमुरी दाखवली तेव्हा ऑलरेडी माझ्या घरी मसाला होता, तोही मी घातला होता. छान असा सुगंध सुटलेला आहे, रंगही थोडा बदललेला आहे. आता आपण हे मिक्सर मध्ये घालून घेऊया. आता हे मिक्सरला वाटून घेऊया. हे माझं ग्राइंड झालेलं आहे. आता बघूया मसाला झालाय की नाही. ही जी पावडर आहे ना ती एकदम फाईन नाही करायची, जराशी दरदरीतच ठेवायची. आता आपण झालमुरी करायला घेऊया. ह्याच्यासाठी ना आपल्याला कुरमुरे नाही लागत, ह्याला मुरमुरे म्हणतो आपण. जे भडंगला वगैरे असतात ना ते वापरायचे आपण. तर आपण इकडे एक बाउल घेऊया, कारण एकाच वेळेला एवढं नाही करायचं, आपण थोडंसंच करणार आहे. आणि मग जेव्हा संध्याकाळी मी पुन्हा सगळ्यांसाठी करणार आहे तर ह्याच्यात आपण साधारण आपण म्हणतो ना भेळ बनवायची कशी तशी आपण झालमुरी बनवूया. तर ही मी 2 घेते, अजून थोडे घेते. हा, आता ह्याच्यामध्ये ना इथे मी घेतलेले उकडलेले चणे ते घालूया. त्यानंतर उकडलेला पांढरा वाटाणा, त्यानंतर खारा शेंगदाणा. आपला जो शेंगदाणा असतो तो याची फक्त सालं काढून घेतलेली आहे. कांदे मी इथे 2 कांदे बारीक चिरून घेतले, पण आपण थोडासाच घालायचे. त्यानंतर हिरवी मिरची बारीक चिरलेली. आता आपण इथे बटाटा कापून घेऊया आणि टोमॅटो कापून घेऊया. 1 बटाटा घेते मी. आता टोमॅटो कापून घेऊया. टोमॅटो घालूया याच्यात. हा जो आपण भाज्या मसाला केलेला आहे. शेव घालायचे. शेव थोडी आत्ता घालूया आणि थोडी नंतर घालूया. आणि थोडं मीठ. आता हे सगळं छानपैकी मिक्स करायचं आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला घालायचा याच्यामध्ये लोणच्याचा मसाला. हे इतकं छान झालंय ना की असं वाटतं की कधी खाते, एकदम टेम्पटिंग दिसतंय. टोमॅटो, कांदा, ते वाटाणे, चणे. आता मी पुडी बनवून घेते. शेंगदाण्याची आपण जी भेळीसाठी पुडी बनवतो ना ती बनवते. म्हणत वा ताई आज पुडी बनवायला लागली. मजा वाटते ना पण कधीतरी असं. मस्तपैकी पुडी बनली आणि त्यात आता मी हे घालणार आहे. आता ह्याच्यावरती मस्तपैकी लिंबाचा रस आपण मस्तपैकी असं हलवून घेऊया, म्हणजे वर खालून तो लिंबाचा रस सगळीकडे जाणार आहे. आता ह्याच्यावर टाकूया आपण थोडीशी शेव. कोथिंबीर नाही घातलेली आहे, पण जाऊ दे, तुम्ही आता मला काय बोलू नका. छानपैकी झालमुरी तयार आहे. कधी एकदा खाते असं झालेलं आहे. खूप टेम्पटिंग दिसतंय ते, कारण त्याला छान अशी टेस्ट आहे आंबट गोड. तर छानपैकी झालमुरी तयार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही चिवडा घालू शकतात, गाठ्या घालू शकतात, वेगवेगळ्या प्रकारचे जे गोड आणि तिखट चिवडा असतो तो पण घालू शकतात. तर तुम्ही हे असं बनवायचं छानपैकी, मला कमेंट्स मध्ये कळवायचे आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर वेगळं बघत राहायचंय.